शहर आणि उपनगरात येत्या 24 तासात पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे। मुंबई आणि उपनगराबरोबरच किनारपट्टी भागातही मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे। गेल्या 2 दिवसापासून मुंबई आणि परिसरात रिमझिम पाऊस सुरू आहे, मात्र आता पुढील 36 तासात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे। यावेळेचा मान्सून दमदार असेल असंही हवामान विभागानं स्पष्ट केलं।